कन्नड तालुक्यातील निपाणी गावातील खोलीकरण कामाचे उद्घाटन उदयसिंह राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. गावातील पाणी, गावातच जिरवा, शासनाचे खोलीकरण रुंदीकरण योजनांतर्गत काम चालू असून कामाचे शेतकऱ्यांना फायदा व्हायचा. पावसाळ्यात काही ठिकाणी जास्त किंवा कमी पाणी पडतं, पण उन्हाळ्यात पाणी टंचाई भासू नये म्हणून शासनाने असे प्रकल्प आणले की याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. त्याच्यातली एक जलयुक्त शिवार, दोन खोलीकरण रुंदीकरण, तीन नानाजी देशमुख, चार नदी दोड प्रकल्प अशा योजनांचा फायदा शेतकऱ्यांना करता येईल असे आमदार उदयसिंह राजपूत म्हणाले. प्रेमाने जे गोष्टी होतात, बोलणं होतं आणि ते ह्या गावात तसा प्रश्न येणार नाही 100% मला खात्री, कारण की मी गावागावात प्रत्येक गावात मी फिरतो आणि प्रत्येक गावाच्या लोकांची मानसिकता पाहतो. काही काही गावांना काम कमी करतात आणि रोज तहसीलमध्ये काढी याचा पत्र तसं आपल्या गावातून मला केव्हाच आढळलं. मी काही काही बिनविरोध सरपंच होत तुमच्या गावात मागच्या वेळेस बिनविरोध होत, जेव्हा गावाची जोग आहे आणि त्या पद्धतीने खूप काम चांगल्या पद्धतीने काम चालू आहे, काम होणार. आणि दादा आपल्याला पुढे या गावांना आपण म्हणजे या गावांमध्ये मी पूर्ण तालुक्यात फिरतो तर ह्या जो वरचा पट्टा आहे इथं खरोखर रोडांची परिस्थिती सर्व सर्कलमध्ये पेक्षा या भागामध्ये सर्वात रोड जितके खराब असतील तितके कुठेच नाही. त्याच्यानंतर पाणीचं बी ड्राय पण आपण इतकं आहे की 20 मिनिटं पण इथे विहिरी चालत नाही, गुरांना प्यायला पाणी राहत नाही. तर त्या पद्धतीने आपल्याला इकडं जास्त लक्ष द्यायचं आहे. आता ह्या तालुक्याला एक आमदार नाही, दोन आमदार आहेच ते शंकानी, आणि आपण नक्की त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण हे करू, कारण की कानडगावची पण मंडळी बसलेली, कानडगावला इतके वर्ष झाले भारत स्वतंत्र व्हायला, त्याला कुठंच जायला रस्ता नाही, न विट्याकडे जायला रस्ता, न मनोरकडे जायला रस्ता, साधा खामगावला यायला रस्ते नाही त्यांना. तर आपण साहेबांच्या आशीर्वादाने सर्वांच्या ह्याच्याने आपण लवकरात लवकर पाठपुरावा चालू जमा जाता, पत्र देणं त्याचा पाठपुरावा करणं, खामगावला रोड असो का तुमचा रोड सहांगावचा जो रोड असो, संजय गायकवाडे पण गेले तर ते पण रोड आम्ही आलो, तर ते जे रोड आपल्याला करण्याकरता पाठपुरावा, मला मदत लागली तर मी मदत घेतोच. आता पण जसं म्हटलं तसंच तुमचं बजेट यायचं बाकी आहे, तर खामगाव पासून जर तुमचा सांगावचा रस्ता आहे तो पण आपण महिन्या दीड महिन्यात त्याच्यावर बजेट आलं तर ते पण आपण रोडाचं काम तिथं पण सुरू करू. आपण उद्घाटन प्रसंगी आमदार उदयसिंह राजपूत, शिवसेना तालुका अध्यक्ष कीर्तन भैया काजे, माजी जिल्हा अध्यक्ष अण्णासाहेब शिंदे, जेऊर गटातील पंचायत समिती सदस्य गीताराम दादा आदी मान्यवर उपस्थित होते. न्यूज 15 मराठीसाठी सोमनाथ वाकचौरे, औरंगाबाद.